श्री रामनाथ प्रसन्न, श्री हनुमान प्रसन्न. श्री हनुमान जयंतीच्या वार्षिक उत्सवानिमित्त श्री हनुमान नाट्य मंडळी होटेगाळी हेमी तारीख 6 एप्रिल 2023 च्या रात्री 10 वाजता सादर करतले नवीन कोंकणी नाटक वैनी माका क्षमा कर. वैनी माका क्षमा कर. लेखक प्रेमानंद सैरोबा पडवळकर. दिग्दर्शक विठोबा गजिनकर. सहायक दिग्दर्शक चंद्रकांत नाईक. संगीत दिग्दर्शक प्रकाश नाईक. तबला मदन वालेकर. ऑक्टोपेड कृष्णानंद नाईक. प्लेबॅक सिंगर दीपक आणि दिव्या परवार हणकोण. पडदे लाईट आणि साऊंड वनिता रंगमंच हळगा. आणि या नाटकात भाग घेतले कलाकार दिलीप के म्हाळसेकर, आशानाथ नाईक, किरण एन म्हाळसेकर, सुधीर म्हाळसेकर, विजय कुमार कुडतरकर, सुनील नाईक, सागर भंडारी, प्रेमा म्हाळशी, संपदा म्हाळशी. व्यवस्थापक मारुती पडवळकर, सुनील पाटील. आणि श्री हनुमान देवस्थान कमिटी, श्री हनुमान युवक मंडळ होटेगाळी. स्थळ श्री हनुमान देवस्थान रंगमंच होटेगाळी कारवार. धन्यवाद.